नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत साबुदाणा न वाफवता कुरकुरीत अशा बटाटा आणि साबुदाणाची चकली. ह्या चकल्या तुम्ही वर्षभर स्टोर करून ठेवू शकतात आणि ही रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप पटकन रेडी होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी साबुदाणा घेतला आहे आणि साबुदाणा मी रात्री भिजवून ठेवला होता. तुम्ही ते बघू शकतात. खूप असं एक एक दाणा मोकळा असा आपला साबुदाणा मऊसर असा भिजलेला आहे. 1 किलो साबुदाण्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे घेतले होते आणि बटाटे मी उकडून घेतलेले आहे आणि गार केलेले आहे. आपण ते साबुदाण्यामध्ये किसून घेणार आहोत. इथे मी डायरेक्ट एक मोठी स्टीलची पाटी वापरलेली आहे. त्यामध्येच मी मिश्रण रेडी करणार आहे. त्यामुळे साबुदाण्यावरच मी इथे बटाटे किसून घेणार आहे. बटाटे जर किसले ना आपण, तर आपण जेव्हा चकली पाडतो ना, तेव्हा ते बटाटे चकलीच्या सोऱ्यामध्ये अडकत नाही आणि इझिली चकली रेडी पण होते. आणि जर त्या हाताने स्मॅश केले ना, तर ते सोऱ्यात हमखास अडकतातच. हे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. सगळे बटाटे आपले किसून झालेले आहेत. आता त्यात मी टाकत आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त पण करू शकतात. त्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि जिरं. आणि हे सगळं मी मिश्रण एकत्र करणार आहे आणि चांगलं एकजीव करून याचा आपण एक घट्टसर असा डो रेडी करून घेणार आहोत. पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि बटाट्यामध्ये भरपूरसं मॉइश्चर असतं. त्यामध्ये इथे आरामशीर आपला डो रेडी होतो. चला तर मंडळी, इथे मस्तपैकी आपला साबुदाण्याच्या चकल्यांचा डो रेडी झाला आहे. आता आपण टेरेसवर जाणार आहोत आणि तिथे चकल्या करूयात. चकली करण्याचा मी सोऱ्या घेतला होता. त्यात टाकलं आहे आपलं मिश्रण आणि मी अशा चकल्या करून घेणार आहे. खाली मी प्लॅस्टिकचा पेपर ठेवला होता. प्लॅस्टिकचा पेपर ठेवण्याआधी खाली मी एक होडणी टाकली आहे आणि त्यावर मी पेपर ठेवला आहे. हे अशाच प्रकारे सगळ्या चकल्या मी करून घेणार आहे. चला तर मंडळी, सगळ्या चकल्या इथे आपल्या करून रेडी झालेल्या आहे आणि ह्या चकल्या मी 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवणार आहेत. त्यानंतर आपल्या चकल्या आपण वर्षभर खाऊ शकतो आणि त्या छान टिकतात पण. 2 दिवस झालेले आहेत आणि ज्या आपल्या चकल्या आहेत ना, छान मस्तपैकी कडक अशा वाळलेल्या आहेत. आता ह्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. तेल गरम झालं आहे. त्यात टाकत आहे आपल्या चकल्या आणि तुम्ही इथे बघू शकतात तेलामध्ये आपली चकली छान फुलत आहे. आता चकल्या मी काढून घेते आणि बाकीच्या चकल्या पण अशाच तळून घेऊयात. चला तर मंडळी, इथे कुरकुरीत अशा उपवासाला चालणारे आपल्या चकल्या खाण्यासाठी रेडी झाले आहेत. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझे शेअर करा. NAVMI'S किचन बघितल्याबद्दल धन्यवाद.